नमस्कार, मी आता तुम्हाला वरण कसं बनवायचं ते दाखवते। त्यासाठी साहित्य बघा, ही तुरीची डाळ घेतली, ही 1 वाटी तुरीची डाळ घेतली, छोटीशी वाटी, आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली। स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवली। अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, तेल, 2 टोमॅटो। आता फोडणीसाठी साहित्य बघा, राई, जिरे, हिंग, 2-3 सुक्या मिरच्या, कोकम, कोपटी मिरची, जास्त तिखट नसते ही अशी चिरून घेतलेत, कढीपत्ता, आलं किसून घेतलंय, लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं गूळ घेतलंय। चला आपण सुरुवात करूया। डाळ कुकरला 2-3 शिट्या काढून वाफवून घेऊया। आता त्याच्यामध्ये हे टोमॅटो टाकते, हळद टाकते, पाणी, थोडंसं 1 चमचाभर तेल टाकते। आता झाकण लावते। हे बघा, कुकरला 3 शिट्या काढून घेतल्या, डाळ वाफवून घेतली बघा। आता आपण फोडणी देऊया। गॅस पेटवलाय, कढई ठेवली, आता त्याच्यामध्ये तेल टाकते। तर तेल तापलंय, मोहरी टाकते, जिरा, मिरची, कढीपत्ता, हिरवी मिरची, हिंग आणि कोकम। किचलेला आलं टाकते, लसूण, आता डाळ टाकते फोडणीला। मीठ टाकते चवीनुसार, गूळ थोडासा, कोथिंबीर। आता 2-3 मिनिटं उकळून घेऊया। 3 मिनिटं झाल्यात आपले, वरण पण झालंय। गॅस बंद करते। वरण आपलं तयार आहे। तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।